आता मुंबई गेलोय आणि ट्रेनचे धक्के खाल्यावर समजता अरे गावचे दिवसच खूप भारी होते. नमस्कार. ओळखलास माका? नाही. हो मी स्वतः मालक. कोण? संदेश गावडे. हो संदेश गावडे ना. NP प्रोडक्शन या प्रोडक्शन हाऊसचो मी स्वतः मालक. तर आज मी तुमका माझ्यासोबत घडलेले काही गमती जमती सांगते. आमच्या घरात मी, माझे आई बाबा आणि माझे 7 बहिणी रहो. तुमका वाटत 7 बहिणींचो एकुलते एक भावस म्हणजे खूप लाड झाले असतील. तसं मात्र बिलकुल नाही. 7 बहिणी मिळून माझं वेगवेगळ्या विषयाचो अभ्यास घेत. म्हणजे काय होय माहिती आहे, बाकीची पोरं शाळेत जाताना रडत आणि मी घराकडे येताना रडे. 7 बहिणींनी मिळून ठरवलेल्यानी हे का आम्ही इंजिनियरच बनवतलो. पण मी पण ठरवलेलं आहे आपण ॲक्टरच व्हायचा. मग काय अभ्यास कमी आणि ॲक्टिंगच जास्त होय. आणि माझी आई म्हणजे हेड मास्तरीन. माझ्या आईचो एकच डायलॉग, अभ्यास होणार नाही तोपर्यंत जोक मिळायचा नाही. मग मी काय करी माहीत आहे, आमच्या घरात ते केळीचे घड पिकत घातलेले असायचे, त्याची केळी नाहीतर आंबे खाऊन पोट भरी. आणि आई सांगय, आई माका जेवचाच नाही असा. आणि आमच्या घरात एवढी हाय सिक्युरिटी होती ना की माका घराच्या बाहेर पण पडाक मिळेना. आणि मी जर कधी चुकून घराच्या बाहेर गेलं तर माझी आई माझ्या मागणं सोमती हजर होय आणि सांगा त्या लोकांच्या पोरांबरोबर लागा नको, ती बिघाडशीत. आता आई काय सांगा, ह्याच्यापेक्षा मी जास्त नाही बिघडाक शकायचं आहे. आणि माझे बाबा म्हणजे बिचारे 8 पोरांमध्ये काय बोलतले. तर एकदा बाबांका मी बोलले, बाबानू माका ना शाळेत जाऊ सायकल घेऊन द्या. बाबा म्हणाले थांब जरा, आता ताईचं लग्न असा, त्याचा खर्च असा, ताईचं लग्न झालं की तुका सायकल घेऊन देऊया. ताईचं जसं लग्न झाला तसं मी बाबांका आठवण करून दिले, बाबानू आता ताईचं लग्न झाला, सायकल घेऊन द्या. बाबा म्हणाले अरे थांब, अजून एकाच ताईचं लग्न झाला, बाकीच्या बहिणींची पण लग्न होची आहेत. असं करता करता माका 12वीत गेल्यावर सायकल मिळाली, जेव्हा बाकीचे पोर बाईक घेऊन कॉलेजमध्ये येत. आता सायकल घेऊन येणाऱ्या पोराबरोबर कॉलेजातली पोरं बोलतात कित्याक. आणि आमच्या कॉलेजातली पोरा म्हणजे साधं हाय जरी केलो ना तरी बाईंका जाऊन नाव सांगत, बाईनू त्यांनी माका प्रपोज केल्यान म्हणा. एवढी आमच्या वेळी कठीण परिस्थिती होती. आणि मी ज्यावेळी कॉलेजमध्ये होतोय तेव्हा माका असं वाटा कधी मुंबईत जातोय आणि नोकरी करते. आता मुंबई गेलोय आणि ट्रेनचे धक्के खाल्यावर समजता अरे गावचे दिवसच खूप भारी होते. धन्यवाद.